व्हिडिओमध्ये आपण स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी आणि मेयर्स रिलेशनबद्दल शिकलो. तोच पार्ट आपल्याला पुढे कंटिन्यू करायचा आहे आणि मोनोॲटॉमिक गॅस, डायॲटॉमिक गॅस आणि पॉलीॲटॉमिक गॅसच्या स्पेसिफिक हीटचे फॉर्म्युले आणि त्यांचे ॲडियाबॅटिक रेशोज याबद्दल आज आपल्याला शिकायचं आहे. परंतु तत्पूर्वी आपण डिग्रीज ऑफ फ्रीडम म्हणजे काय ते थोडक्यात बघू. खरं तर यावर्षी म्हणजे 2020-21 या वर्षाकरता कोविड-19चं हे संकट असल्यामुळे शासनाने 25% सिलेबस कमी केलेला आहे. त्याच्यामध्ये डिग्रीज ऑफ फ्रीडम आणि लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी हा पार्टसुद्धा कमी केलेला आहे. परंतु डिग्रीज ऑफ फ्रीडम आणि लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी हे आपल्याला माहीत असल्याशिवाय आपण आजचा जो पार्ट आहे स्पेसिफिक हीट कॅपॅसिटीज ऑफ मोनोॲटॉमिक, डायॲटॉमिक अँड पॉलीॲटॉमिक गॅस याच्याबद्दल शिकू शकणार नाही, ते आपल्याला नीट समजणार नाही. म्हणून थोडक्यात मी तुम्हाला डिग्रीज ऑफ फ्रीडम म्हणजे काय ते इथे सांगतो. डिग्रीज ऑफ फ्रीडम ऑफ ए सिस्टीम आर डिफाइंड ॲज द टोटल नंबर ऑफ कोऑर्डिनेट्स or independent quantities required to describe the position and configuration of the system completely. ही डेफिनेशन झाली. परंतु थोडक्यात याचा अर्थ मी तुम्हाला सांगतो. डिग्रीज ऑफ फ्रीडम मीन्स इन शॉर्ट यू कॅन से नंबर ऑफ इंडिपेंडंट मूवमेंट्स. समजा हा एक क्युबिकल कंटेनर आहे आणि याच्यामध्ये आपण 3 ॲक्सेस कन्सिडर करू. हे जे मी माऊस पॉइंटरने दाखवतो हे जे एज दिसतं त्याला आपण एक्स ॲक्सिस समजू आणि हे जे एज दिसतं दुसरं माऊस पॉइंटरनी मी जे दाखवतो त्याला आपण वाय ॲक्सिस समजू आणि हे तिसरं एज व्हर्टिकल त्याला आपण झेड ॲक्सिस समजू. थोडक्यात एक्स आणि वाय ॲक्सिस हे हॉरिझॉन्टल आहेत आणि हे हॉरिझॉन्टल प्लेन आहे, खालचं बॉटम ग्राउंड सरफेस असतं त्या पद्धतीने. आणि हे जे एज आहे झेड ॲक्सिस ते व्हर्टिकल झालं म्हणजे व्हर्टिकल डायरेक्शन ते दाखवतं. आता एखादी वस्तू जर फक्त हॉरिझॉन्टल प्लेनवर जात असेल तर ती फक्त आपण 2 कोऑर्डिनेट्सने स्पेसिफाय करू शकतो, एक्स आणि वाय. किंवा असं समजा की हे खालचं बॉटम जे दिसतं ते खूप मोठं हॉरिझॉन्टल ग्राउंड आहे आणि त्याच्यावर अशी एक्स ॲक्सिसच्या डायरेक्शनला एक ट्रेन जात आहे. तिथं रेल्वे ट्रॅक आहे. आता ती रेल्वे ट्रॅक सोडून जाऊ शकत नाही म्हणजे ती फक्त एक्स ॲक्सिसच्या डायरेक्शनलाच जाऊ शकते. म्हणून त्या ट्रेनसाठी झालं 1 डिग्री ऑफ फ्रीडम. परंतु जर मोटरसायकल असेल आणि हे ग्राउंड आहे असं आपण समजलं, एक्स आणि वाय ॲक्सिसनी ते बाउंड केलेलं आहे, तेव्हा ती मोटरसायकल ग्राउंडवर कुठंही जाऊ शकते. त्याला असं काही स्पेसिफिक डायरेक्शन नाही. ती पुढं जाऊ शकते वाय ॲक्सिसच्या डायरेक्शनला, ती एक्स ॲक्सिसच्या डायरेक्शनला जाऊ शकते, ती मध्ये पण जाऊ शकते. ती मध्ये अशी कुठेही गेली तर त्याची पोझिशन आपण 2 कोऑर्डिनेट्सने सांगतो. एक म्हणजे एक्स ॲक्सिसवर त्याची व्हॅल्यू काय आणि वाय ॲक्सिसवर त्याची व्हॅल्यू काय. म्हणून त्या मोटरसायकलसाठी डिग्री ऑफ फ्रीडम 2 झालं. कारण एक्स आणि वाय ॲक्सिस म्हणजे 2 ट्रान्सलेशनल डिग्री ऑफ फ्रीडम. जेव्हा एक्स कोऑर्डिनेट सांगतो आपण तेव्हा ते वायशी इंडिपेंडंट आहे आणि जेव्हा आपण वाय कोऑर्डिनेट सांगतो तेव्हा ते एक्सवर इंडिपेंडंट आहे. म्हणून इथं म्हटलं आहे इंडिपेंडंट क्वांटिटीज. आता अजून एक तिसरं उदाहरण कन्सिडर करा की समजा एरोप्लेन आहे. आता एरोप्लेन हवेमध्ये उडतं म्हटल्यानंतर ते वर पण जाऊ शकतं झेड ॲक्सिसच्या डायरेक्शनला, ते एक्स ॲक्सिसच्या डायरेक्शनला पण जाऊ शकतं, ते वाय ॲक्सिसच्या डायरेक्शनला पण जाऊ शकतं. म्हणून त्याला 3 ट्रान्सलेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम झाल्यात. हे असंच असतं गॅसमध्ये सुद्धा. गॅसचे जे मॉलिक्युल्स असतात किती प्रकारचे मूव्हमेंट करू शकतात, त्या इंडिपेंडंट मूव्हमेंट्स म्हणजेच डिग्रीज ऑफ फ्रीडम. जर मोनोॲटॉमिक गॅस असेल तर तो एक्स ॲक्सिसच्या डायरेक्शनला जाऊ शकेल किंवा वाय ॲक्सिसच्या डायरेक्शनला जाऊ शकेल किंवा तो झेड ॲक्सिसच्या डायरेक्शनला जाऊ शकेल.
ॲक्च्युली तो मध्ये स्पेसमध्ये कुठेही जाणार, त्याची पोझिशन तो कुठेही असला तरी 3 कोऑर्डिनेट्सने आपण सांगणार, एक्स, वाय आणि झेड. म्हणून त्या मोनोॲटॉमिक गॅससाठी डिग्रीज ऑफ फ्रीडम झाल्यात 3. आता डायॲटॉमिक गॅस असेल तर त्याच्यामध्ये 2 ॲटम्स आहेत, ह्या 3 ट्रान्सलेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम आहेच. याशिवाय तो स्वतःभोवती फिरू शकतो आणि फिरताना तो व्हर्टिकल ॲक्सिस भोवती फिरू शकतो किंवा हॉरिझॉन्टल ॲक्सिस भोवती फिरू शकतो. म्हणजे त्या 2 रोटेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम झाल्या. त्याच्यामध्ये जर तो नॉन रिजिड असेल तर तो व्हायब्रेटसुद्धा होऊ शकतो. म्हणजे अशा प्रकारे अनेक डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात. आता हा पार्ट आपल्या सिलेबसमधून काढलेला असल्यामुळे इथं जास्त न सांगता आजच्या व्हिडिओसाठी, आजच्या लेक्चरसाठी आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढ्या महत्त्वाच्या गोष्टी इथं मी तुम्हाला सांगतो. ह्या फक्त तुम्ही आता लक्षात ठेवा. काय सांगितलं याच्यामध्ये बघा, मोनोॲटॉमिक गॅस असेल, इथं बघा तुम्ही ह्या फिगरमध्ये हा आता एक्स ॲक्सिसच्या, आता हा वाय ॲक्सिसच्या डायरेक्शनला चाललेला आहे. म्हणजे 2 डिग्री झाल्या एक्स, वाय आणि हा झेड ॲक्सिसच्या डायरेक्शनला. म्हणजे किती झाल्या 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम. स्वतःभोवती फिरला बघा व्हर्टिकल ॲक्सिस भोवती, नंतर परत फिरला, आता हॉरिझॉन्टल ॲक्सिस भोवती रोटेट झाला. त्याचवेळी तो जर नॉन रिजिड असेल तर व्हायब्रेट होऊ शकतो. म्हणजे ही पण डिग्री ऑफ फ्रीडम झाली. तर ह्या गोष्टी फक्त लक्षात घ्या, जास्त डिटेलमध्ये न जाता या गोष्टी आता पाठ करा. मोनोॲटॉमिक गॅस हॅज 3 ट्रान्सलेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम, एक्स, वाय, झेड. Translational means to go from one place to another place. Rigid diatomic gas has 3 translational plus 2 rotational, so total 5 degrees of freedom. When diatomic molecule is rigid, it cannot vibrate, so it does not have vibrational degree of freedom. Rigid diatomic gas molecule has 3 translational and 2 rotational, so total 5 degrees of freedom. But if gas is non-rigid, then it can vibrate. Non-rigid diatomic gas has 3 translational, 2 rotational degrees of freedom plus 2 vibrational degrees of freedom, so total 7 degrees of freedom. तर हे फॉर्म्युले लक्षात ठेवा. मोनोॲटॉमिक गॅससाठी असतात 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम, रिजिड डायॲटॉमिक असेल तर 5 डिग्रीज ऑफ फ्रीडम आणि नॉन रिजिड डायॲटॉमिक गॅस असेल तर 7 डिग्रीज ऑफ फ्रीडम. कारण ह्या डिग्रीज ऑफ फ्रीडमवरती फॉर्म्युले ठरणार आहेत स्पेसिफिक हीट कॅपॅसिटीचे. त्यामुळे हे लक्षात ठेवा, महत्त्वाचे आहेत. आता लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी म्हणजे काय ते बघू, कारण तेही आजच्या पिरियडसाठी आपल्याला लागणार आहे. So what is law of equipartition of energy? The law of equipartition of energy states that for a gas in thermal equilibrium, energy of the gas is equally distributed amongst the various degrees of freedom, and the energy associated with each degree of freedom per molecule is half kB into T, where kB is the Boltzmann's constant and T is absolute टेम्परेचर ऑफ द गॅस. लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी हा पार्टसुद्धा या वर्षीच्या सिलेबसमधून डिलीट केलेला आहे. याच्यावरती प्रश्न विचारले जाणार नाहीत. परंतु आजचं जे आपलं युनिट आहे स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी ऑफ मोनोॲटॉमिक, डायॲटॉमिक अँड पॉलीॲटॉमिक गॅस मॉलिक्युल्स, तो मात्र सिलेबसमधून डिलीट केलेला नाही आणि त्याच्यासाठी हे लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी अँड डिग्रीज ऑफ फ्रीडम आवश्यक आहे. तर लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी काय सांगतो आहे, तर जेव्हा गॅस मॉलिक्युल्स हे मोशनमध्ये असतात कंटेनरमध्ये वेगवेगळ्या डायरेक्शनला अनेक मॉलिक्युल्स असतात, तेव्हा प्रत्येक मॉलिक्युलला कायनेटिक एनर्जी असते. ही कायनेटिक एनर्जी प्रत्येक डिग्रीला सारखी डिस्ट्रीब्यूट झालेली असते. म्हणजे जर समजा एखाद्या मॉलिक्युलला 3 डिग्री ऑफ फ्रीडम असेल तर 3 डिग्री ऑफ फ्रीडमला ती एनर्जी इक्वली डिस्ट्रीब्यूट झालेली असते आणि प्रत्येक डिग्री ऑफ फ्रीडमला एनर्जी असते हाफ kBT. मॅथमॅटिकली वी कॅन राईट एनर्जी पर डिग्री पर मॉलिक्यूल इज हाफ kB इंटू T. म्हणजे एकच मॉलिक्यूल आहे असं समजा एखाद्या कंटेनरमध्ये, मग त्याच्या एका डिग्री ऑफ फ्रीडमची एनर्जी असते हाफ kB इंटू T. अशा प्रकारे जर त्याला 3 डिग्री ऑफ फ्रीडम असेल तर मग टोटल एनर्जी काढायची असेल तर त्याला इंटू 3 करा. 5 डिग्री ऑफ फ्रीडम असेल तर इंटू 5 करा. एका मॉलिक्यूलसाठी होईल.
2 मॉलिक्युल्स असतील तर दोघांची मिळून काढायची असेल तर इंटू 2 करा, आणि n मॉलिक्युल्स असतील सगळ्यांची मिळून काढायची असेल तर इंटू n करा. तर हे 2 पार्ट्स आजच्या युनिटसाठी आपल्याला आवश्यक आहे. एक म्हणजे लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी आणि दुसरा म्हणजे डिग्री ऑफ फ्रीडम. आजचा पार्ट घेण्यापूर्वी मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेसिफिक हीट कॅपॅसिटीबद्दल शिकलो होतो. त्यातले काही फॉर्म्युले आज आपल्याला लागणार आहेत, त्याच्यावरती आपण एक नजर टाकू. व्हॉट डू यू मीन बाय स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी? Specific heat capacity is defined as amount of heat energy required to increase the temperature of 1 mole of a gas by 1 degree Celsius or 1 Kelvin. स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी म्हणजे काय त्याच्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये शिकलो आहे. 2 प्रकारच्या स्पेसिफिक हीट असतात, एक म्हणजे मोलर स्पेसिफिक हीट आणि दुसरी म्हणजे प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट. तर इथं मोलर स्पेसिफिक हीटबद्दल सांगितलेलं आहे. मोलर स्पेसिफिक हीट म्हणजे काय? तर समजा तुम्हाला एका मोल गॅसचं टेम्परेचर 1 डिग्री सेल्सिअसमधून वाढवायचं असेल तर जी हीट द्यावी लागेल त्याला म्हणतात मोलर स्पेसिफिक हीट. मोलर स्पेसिफिक हीट ह्या 2 प्रकारच्या आहेत. प्रिन्सिपल स्पेसिफिक हीटसुद्धा 2 प्रकारच्या आहेत, फक्त तिथं पर युनिट मास असतं. मोलर स्पेसिफिक हीटचे 2 प्रकार कोणते? नंबर 1, स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम इक्वल टू dq अपॉन n डेल्टा टी. dq मीन्स हीट एनर्जी ॲब्झॉर्ब्ड, n means number of moles and delta T means change in temperature when volume is kept constant. म्हणजे एखाद्या कंटेनरमध्ये गॅस भरला तुम्ही आणि त्याचं व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहील अशा पद्धतीने तुम्ही त्याला हीट केलं, व्हॉल्यूम वाढणार नाही, प्रेशर वाढेल, तेव्हा तो DQ एवढी हीट ॲब्झॉर्ब करतो आणि त्याच्यामध्ये n मोल्स असतील आणि डेल्टा टीने जर टेम्परेचर वाढलं असेल तर मग CV स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम कसं काढायचं? तर त्या हीटला तुम्ही n आणि डेल्टा टीने डिवाइड केले की तुम्हाला स्पेसिफिक हीट मिळते. याच्यावरून तुम्हाला मिळेल की एका मोलसाठी 1 डिग्री सेल्सिअसमधून टेम्परेचर वाढवण्यासाठी किती हीट लागेल. जसे स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम असते तशाच पद्धतीने स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर असते आणि फॉर्म्युला सेम होतो, फक्त इथं प्रेशर कॉन्स्टंट ठेवलं जातं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हेही पाहिलं, specific heat at constant pressure is always greater than specific heat at constant volume because when gas is heated at constant volume there is no expansion, there is no work done, therefore no extra energy is required. But when gas is heated at constant pressure, pressure remains constant but volume increases, therefore there is expansion of a gas and work is done against the expansion, therefore some additional amount of heat energy is required. Therefore heat energy absorbed at constant pressure is always greater than heat energy absorbed at constant volume. In last video we have also seen Mayer's relation. This is a relation between specific heat at constant pressure and specific heat at constant volume, and that is equal to Cp minus Cv is equal to R, where R is a universal gas constant. We have also seen in the first video of this chapter relation between Boltzmann's constant and universal gas constant, that is Kb equal to R upon Na. Kb is Boltzmann's constant, R is universal gas constant and Na is Avogadro's number. Avogadro's number means number of molecules in 1 mole of a gas. हे तिन्हीचे तिन्ही कॉन्स्टंट आहे, प्रत्येकाची व्हॅल्यू ठरलेली आहे. युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंटची व्हॅल्यू असते 8.314 जूल पर केल्विन पर मोल. Na म्हणजे एका मोलमध्ये किती मॉलिक्युल्स असतात ही आपण पहिल्या व्हिडिओमध्ये शिकलो आहे. ती संख्या पण कॉन्स्टंट असते आणि ती असते 6.02214,076 × 10⁻23. त्यामुळे आरची व्हॅल्यू जर कॉन्स्टंट असेल आणि NAची व्हॅल्यू जर कॉन्स्टंट असेल, त्यामुळे ह्या दोन्ही व्हॅल्यूज जर आपण याच्यामध्ये ठेवल्या तर केबीची व्हॅल्यूसुद्धा कॉन्स्टंटच येईल आणि मग ती व्हॅल्यू आपल्याला एवढी मिळेल. तुम्ही कॅल्क्युलेशन्स करून चेक करून बघा, एवढी व्हॅल्यू ती येते. आता NAला युनिट नसल्यामुळं, कारण ते नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत, तर नंबर ऑफ मॉलिक्युल्स हा प्युअर नंबर असतो इथं, त्यामुळं जे आरचं युनिट तेच केबीचं, ते आलं जूल पर केल्विन पर मोल. तर हे फॉर्म्युले आजच्या व्हिडिओसाठी आपल्याला लागणार आहेत. आता याच्यावरून आपण मोनोॲटॉमिक गॅस, डायॲटॉमिक गॅस
आणि पॉलीॲटॉमिक गॅसच्या स्पेसिफिक हीटचे दोन प्रकारच्या स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम अँड स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर हे फॉर्म्युले डिराईव्ह करणार आहोत आणि त्या प्रत्येकाचं ॲडियाबॅटिक कॉन्स्टंट त्याचा पण फॉर्म्युला आपण डिराईव्ह करणार आहोत. बघूयात आता. प्युअरली मॅथमॅटिकल पार्ट आहे, सोपा आहे, प्रॅक्टिसची तुम्हाला गरज लागेल. बघा, लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी काय सांगतो? एनर्जी पर डिग्री पर मॉलिक्यूल इज इक्वल टू हाफ KB इंटू टी. म्हणजे समजा एखाद्या कंटेनरमध्ये गॅस असेल, त्याच्यामध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल्स असू शकतात, तर एका मॉलिक्युलची आणि एका डिग्री ऑफ फ्रीडमची एनर्जी असते हाफ KB इंटू टी. से दिस इज इक्वेशन नंबर 1. ही एका डिग्री ऑफ फ्रीडमची झाली एका मॉलिक्युलची. पण एका मॉलिक्युलला मोनोॲटॉमिक गॅसमध्ये असतात 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम. आपण सुरुवातीलाच ते पाहिलं, त्यासाठीच मी तुम्हाला त्या डिग्रीज ऑफ फ्रीडमबद्दल सुरुवातीला सांगितलं. बट मोनोॲटॉमिक गॅस हॅज 3 ट्रान्सलेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम. म्हणजे एका डिग्रीसाठी हाफ KBT एका मॉलिक्युलची, आणि एका मॉलिक्युलला असतात 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम. म्हणजे टोटल तुम्हाला एनर्जी काढायची असेल एका मॉलिक्युलची, तर याला 3 ने मल्टिप्लाय करा. देअरफॉर एनर्जी पर मॉलिक्यूल इक्वल टू 3 इंटू हाफ KBT. म्हणजे आता ही 3 डिग्री ऑफ फ्रीडमची झाली. फ्रॉम दॅट एनर्जी पर मोल, कारण हे एका मॉलिक्युलची आहे, लक्षात घ्या फरक याच्यामध्ये. एका मॉलिक्युलची एवढी आहे 3 इंटू हाफ म्हणजे 3/2 KBT. तुम्हाला एका मोलची काढायची आहे, तर एका मोलमध्ये किती मॉलिक्युल्स असतात? तर ॲव्होगॅड्रोज नंबर इतके, ते NA दाखवतो आपण. म्हणजे याला तुम्ही NA मल्टिप्लाय केलं की NA एवढ्या मॉलिक्युलची म्हणजेच एका मोलची मिळेल, कारण एका मोलमध्ये NA एवढे मॉलिक्युल्स असतात. देअरफॉर एनर्जी पर मोल इज इक्वल टू 3/2 KBT इंटू NA. बट वी हॅव जस्ट सीन फॉर्म्युला फॉर बोल्ट्झमन्स कॉन्स्टंट. KB इज इक्वल टू R अपॉन NA. R is universal gas constant, NA is Avogadro's number. From that we can write R is equal to KB into NA, and here you can see this term KB into NA is present in this equation. Therefore in place of this KB into NA we can write R. Therefore this equation will be energy per mole, that is equal to E, 3/2 R into T. Suppose we are heating this gas at कॉन्स्टंट व्हॉल्यूम. असं समजा की आपण गॅसला कॉन्स्टंट व्हॉल्यूमला हीट करतो, म्हणजे व्हॉल्यूम कॉन्स्टंट ठेवून हीट करतो, तेव्हा ही जी काय एनर्जी पर मॉलिक्यूल असते ती इंटरनल एनर्जी असते. आणि इंटरनल एनर्जीचा फॉर्म्युला इथं झाला 3/2 RT. याला समजा इक्वेशन 2 आपण म्हणू. R इज अ युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट, T इज ॲब्सोल्यूट टेम्परेचर. आता आपण कॉन्स्टंट व्हॉल्यूमला हीट करतो म्हटल्यानंतर स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम फॉर्म्युला आहे dQ अपॉन N डेल्टा T. dQ इज हीट एनर्जी ॲब्झॉर्ब्ड, N मीन्स नंबर ऑफ मोल्स अँड डेल्टा T इज चेंज इन टेम्परेचर. हिअर वी कॅन राईट CV इज इक्वल टू E अपॉन N इंटू T. आता हे कसं झालं? dQच्या ठिकाणी E का आलं? कारण जेव्हा तुम्ही गॅस हा कॉन्स्टंट व्हॉल्यूमला हीट करता तेव्हा व्हॉल्यूम वाढत नाही, म्हणजे एक्सटर्नल वर्क होत नाही. ही जी काय DQ एनर्जी देता तुम्ही ती पूर्णपणे इंटरनल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होते, आणि इंटरनल एनर्जीमुळे टेम्परेचर वाढतं. इथं एक्सटर्नल वर्क होत नाही, म्हणून DQ ही हीट एनर्जी, त्याच्या जागी आपण E लिहिलं. E म्हणजे इंटरनल एनर्जी गॅसची. आपण सप्लाय केलेली सगळीची सगळी हीट एनर्जी ही इंटरनल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट झालेली आहे, कारण इथं एक्सटर्नल वर्क काही होत नाही, व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे. म्हणून आपण DQच्या ठिकाणी E लिहिलं, आणि डेल्टा Tच्या ठिकाणी आपण T घेतलं, टेम्परेचर घेतलं आपण ते. आणि नंबर ऑफ मोल्स समजा आपण जर 1 घेतलं, N इक्वल टू 1 घेतलं आपण, कारण इथं आपण काय घेतलं? एनर्जी पर मोल म्हटलं आहे आपण. पर मोल याचा अर्थ एका मोलसाठी, म्हणजे हा जो फॉर्म्युला आपण काढलेला आहे तो एका मोलसाठी काढलेला आहे. मग एका मोलसाठी जर तुम्ही काढत असाल तर इथं यांच्या जागी तुम्हाला 1 ठेवावं लागेल. म्हणजे N इक्वल टू 1 जर तुम्ही ठेवलं तर हे इक्वेशन काय होईल बघा, CV इक्वल टू E अपॉन T. आता याच्यामध्ये तुम्हाला Eचा फॉर्म्युला इथं तुम्ही काढला इक्वेशन 2मध्ये, एनर्जी पर मोल. ही एनर्जी पर मोल आलेली कुठून आहे? तर जी बाहेरून हीट एनर्जी आपण सप्लाय केलेली आहे DQ, तीच ती इंटरनल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट झालेली आहे. म्हणजे DQ म्हणजेच E, आणि E या फॉर्म्युल्याने दिलेली आहे. त्यामुळे इक्वेशन 2 वरून तुम्ही ह्या CVच्या इक्वेशनमध्ये Eची व्हॅल्यू ठेवा 3/2 RT. तुम्हाला हे इक्वेशन मिळतं. याच्यामध्ये
T कॅन्सल होईल अँड फायनली यू विल गेट फॉर्म्युला फॉर स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम फॉर मोनोॲटॉमिक गॅस. म्हणजे आपल्याला स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूमचा फॉर्म्युला मिळाला मोनोॲटॉमिक गॅससाठी. आता यामध्ये R कॉन्स्टंट आहे आणि 3/2 कॉन्स्टंट आहे, म्हणजे याचा अर्थ स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम इज कॉन्स्टंट फॉर एनी मोनोॲटॉमिक गॅस. म्हणजे समजा कोणताही मोनोॲटॉमिक गॅस तुम्ही घ्या, हेलियम असेल, अजून कोणता असेल, निऑन असेल, काय वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही केमिस्ट्रीमध्ये शिकत असाल तर तुम्हाला त्याबद्दल माहिती आहे. सगळ्या मोनोॲटॉमिक गॅससाठी स्पेसिफिक हीट ठरलेली आहे, कारण तुमच्या हातामध्ये काही नाही. R तुम्ही बदलू शकत नाही, 3/2ची व्हॅल्यू तुम्ही चेंज करू शकत नाही. सो मोनोॲटॉमिक गॅससाठी CV म्हणजे स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूमचा फॉर्म्युला आपल्याला मिळाला 3/2R. आता CPचा फॉर्म्युला काढायचा आहे मोनोॲटॉमिक गॅससाठीच. त्यासाठी आपल्याला यूज करायचं आहे मेयर्स रिलेशन, जे आपण स्टार्टिंगला पाहिलं, कालही आपण पाहिलं, याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल शिकलो आहे. व्हॉट इज मेयर्स रिलेशन? CP - CV = R. आता याच्यावरून आपण असं लिहू शकतो CP = CV + R. नाव कीप दिस व्हॅल्यू ऑफ CV इन दिस इक्वेशन. वी गेट CP = 3/2R + R. ह्या दोघांची बेरीज केली तर आपल्याला मिळेल 5/2 टाइम्स R. सो दिस इज एक्सप्रेशन फॉर स्पेसिफिक हीट ऑफ मोनोॲटॉमिक गॅस ॲट कॉन्स्टंट प्रेशर. याच्यामध्ये सुद्धा R कॉन्स्टंट आहे, 5/2 कॉन्स्टंट आहे, म्हणजे ही सुद्धा स्पेसिफिक हीटची व्हॅल्यू फिक्स आहे, कॉन्स्टंट आहे, ती आपण चेंज करू शकत नाही. सगळ्या प्रकारच्या मोनोॲटॉमिक गॅससाठी हा फॉर्म्युला आहे. म्हणजे तुम्हाला कुठल्याही मोनोॲटॉमिक गॅसची स्पेसिफिक हीट काढायची असेल तर हे फॉर्म्युला तुम्ही वापरायचं. कॉन्स्टंट व्हॉल्यूमसाठी हा 3/2R आणि कॉन्स्टंट प्रेशरसाठी 5/2R. आणि आपल्याला शेवटी काढायचं आहे ॲडियाबॅटिक कॉन्स्टंट किंवा ॲडियाबॅटिक रेशो. ॲडियाबॅटिक कॉन्स्टंट इज रेशो ऑफ स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर टू स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. We know the value of CP and CV. Keep these two values in this equation. This R will get cancelled, this 2 will get cancelled, and we will get the value of gamma, that is adiabatic constant, is equal to 5/3. So these are three important relations for monoatomic gas. Specific heat at constant volume 3/2R, specific heat at constant pressure 5/2R, and gamma, that is adiabatic constant, 5/3. And also remember, these specific heats are molar specific heat, not the principal specific heats. अशाच पद्धतीचे फॉर्म्युले आपण आता डायॲटॉमिक गॅससाठी काढूयात. जर तुम्हाला ह्या मोनोॲटॉमिक गॅसच्या स्टेप्स समजल्या असतील तर डायॲटॉमिक गॅससाठी सेम त्या टाईपच्या स्टेप्स आहेत, तुम्हाला समजायला काहीही अडचण जायला नाही पाहिजे. परत त्याच पद्धतीने तिथूनच आपण स्टार्ट करूया. फक्त आता या ठिकाणी रिजिड डायॲटॉमिक गॅस आहे. रिजिड म्हटल्यानंतर तो व्हायब्रेट होऊ शकत नाही, तो ट्रान्सलेट होऊ शकतो, तो रोटेट होऊ शकतो, पण व्हायब्रेट होऊ शकत नाही. एनर्जी पर डिग्री पर मॉलिक्यूल इज गिवन बाय 1/2 kB × T. दिस इज लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी. एका मॉलिक्यूलची एका डिग्री ऑफ फ्रीडमसाठी एनर्जी असते 1/2 kB × T. बट रिजिड डायॲटॉमिक गॅस हॅज 5 degrees ऑफ फ्रीडम, 3 translational and 2 rotational. So total energy of one molecule, एका मॉलिक्यूलची एनर्जी सगळ्या 5 डिग्री ऑफ फ्रीडमची होईल 5 × 1/2 kBT, मीन्स 5/kBT. ही एका मॉलिक्यूलची झाली, परंतु एका डिग्री ऑफ फ्रीडमसाठी इक्वेशन 1मध्ये दिलेली. आणि हे जे इक्वेशन आपल्याला मिळालं आता ते एका मॉलिक्यूलची आहे आणि सगळ्या डिग्री ऑफ फ्रीडमची आहे. आता त्याच्यावरून आपण एका मोलची काढायची. एनर्जी पर मोल इक्वल टू 5/2 kBT × NA. कारण एका मोलमध्ये NA ॲव्होगॅड्रोज नंबर इतके मॉलिक्युल्स असतात, म्हणजे त्यांनी आपण मल्टिप्लाय केलं की सगळ्या NA एवढ्या मॉलिक्युलची म्हणजे एका मोलची एनर्जी आपल्याला मिळते. ही एनर्जी इंटरनल एनर्जी असते. त्याच्यावरून आपण असं लिहू शकतो. आता आपल्याला हे माहीत आहे KB = R/NA हे रिलेशन, त्यासाठीच मी तुम्हाला स्टार्टिंगला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं. KB इज अ बोल्ट्झमन्स कॉन्स्टंट, R इज युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट, NA इज ॲव्होगॅड्रोज नंबर. मोनोॲटॉमिक गॅससाठी जसं आपण केलं सेम त्या टाईपच्या स्टेप्स आहेत. त्याच्यावरून R आपल्याला मिळतं KB × NA. ह्या इक्वेशनमध्ये KB NA तुम्हाला दिसतं, त्याच्या जागेवरती R लिहा, म्हणजे हे इक्वेशन होईल एनर्जी पर मोल इक्वल टू E. दिस इज इंटरनल एनर्जी
ऑफ ऑल मॉलिक्युल्स NA मॉलिक्युल्स, एका मोलमधली एनर्जी आहे ती, एनर्जी पर मोल इक्वल टू 5/2 RT. R इज युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट, T इज ॲब्सोल्यूट टेम्परेचर. से दिस इज इक्वेशन नंबर 2. आता आपल्याला CVचा फॉर्म्युला काढायचा आहे, स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम फॉर रिजिड डायॲटॉमिक गॅस. CV इक्वल टू dQ/N डेल्टा T. हा फॉर्म्युला आपल्याला माहीत आहे, पण हे dQ म्हणजे आपण बाहेरून सप्लाय केलेली हीट एनर्जी. आता कॉन्स्टंट व्हॉल्यूम असल्यामुळं वर्क होत नाही, त्याच्यामुळं एक्सपान्शन होत नाही, वर्क नाही, त्यामुळं दिलेली सगळी हीट एनर्जी इंटरनल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होते. म्हणजे DQच्या ठिकाणी तुम्ही E लिहायचं आहे आणि डेल्टा Tच्या ठिकाणी तुम्ही T लिहायचं आहे. आणि इथं आपण Nची व्हॅल्यू 1 घेणार आहोत, कारण इथं आपण म्हटलं आहे एनर्जी पर मोल याचा अर्थ 1 मोल, म्हणजे इथंसुद्धा आपल्याला Nच्या जागी 1 घ्यायचं आहे. इथं N इक्वल टू 1 ठेवल्यानंतर आपल्याला ही स्टेप मिळते. आता Eची व्हॅल्यू इक्वेशन 2मध्ये दिलेली आहे, ती इथं ठेवा. त्याच्यावरून आपल्याला CVची व्हॅल्यू मिळते 5/2 RT/T. त्याच्यामध्ये T कॅन्सल होतं आणि CV इक्वल टू आपल्याला मिळतं 3/2 R. दिस इज स्पेसिफिक हीट ऑफ रिजिड डायॲटॉमिक गॅस मॉलिक्यूल ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. आता कॉन्स्टंट प्रेशरला काढायचे असेल तर पुन्हा एकदा ते मेयर्स रिलेशन यूज करा. CP - CV इक्वल टू R. CV आपल्याला दिलेलं आहे, आपण काढलं आहे ते. याच्यावरून आपण CP इक्वल टू CV + R असं लिहू शकतो. CVची व्हॅल्यू इथं ठेवा ह्या इक्वेशनमध्ये. त्याच्यावरून आपल्याला हे मिळतं 5/2 R + R, दॅट विल बी 7/2 R. सो दिस इज स्पेसिफिक हीट ऑफ अ गॅस, रिजिड डायॲटॉमिक गॅस ॲट कॉन्स्टंट प्रेशर. म्हणजे 2 व्हॅल्यूज आपल्याला मिळाल्या, स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम अँड कॉन्स्टंट प्रेशर. त्याच्यावरून आता गॅमा काढा, ॲडियाबेटिक कॉन्स्टंट विच इज रेशो ऑफ CP/CV. त्याच्यामध्ये ह्या व्हॅल्यूज ठेवल्या की R कॅन्सल होतं, 2 कॅन्सल होतं आणि आपल्याला गॅमा मिळतं डायॲटॉमिक रिजिड डायॲटॉमिक गॅससाठी 7/5 R. हे 3 एक्सप्रेशन्स आपल्याला मिळाले, CV, CP, गॅमा रिजिड डायॲटॉमिक गॅससाठी. सेम याच पद्धतीने आपल्याला आता नॉन रिजिड डायॲटॉमिक गॅससाठी ह्या व्हॅल्यूज काढायच्या आहेत. पुन्हा आपण तसंच स्टार्ट करूयात. लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जीपासून. लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी काय सांगतोय, एनर्जी पर डिग्री पर मॉलिक्यूल इज ½ kB × T. लॉ ऑफ इक्विपार्टिशन ऑफ एनर्जी आपण वापरला आहे, परंतु या ठिकाणी आता नॉन रिजिड डायॲटॉमिक गॅस आपण घेतलेला आहे. 1 डिग्री ऑफ फ्रीडमची एका मॉलिक्यूलची एनर्जी एवढी झाली. नॉन रिजिड डायॲटॉमिक गॅससाठी किती डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात, तर 7 कशा, तर 3 ट्रान्सलेशनल + 2 रोटेशनल, म्हणजे झाल्या किती 3 + 2 5 + 2 व्हायब्रेशनल, म्हणजे टोटल झाल्या 7 डिग्रीज ऑफ फ्रीडम. म्हणजे एका डिग्री ऑफ फ्रीडमची एनर्जी ½ kBT असेल, तर अशा 7 डिग्री ऑफ फ्रीडम आहे. त्यामुळे एका मॉलिक्यूलची एनर्जी होईल 7 × ½ kBT, कारण एका डिग्री ऑफ फ्रीडमची ½ kBT. अशा त्या ठिकाणी 7 डिग्रीज ऑफ फ्रीडम आहेत, म्हणून 7 × ½ म्हणजे 7/kBT ही झाली एका मॉलिक्यूलची. त्याच्यावरून एका मोलची काढायची, तर एका मोलची काढायची म्हणजे एका मोलमध्ये किती मॉलिक्युल्स असतात, तर NA ॲव्होगॅड्रोज नंबर NA, एका मोलमधल्या मॉलिक्यूलची संख्या ठरलेली आहे. आता पुन्हा पहिल्यासारखंच KB बोल्ट्झमन्स कॉन्स्टंट इज इक्वल टू R/NA. फ्रॉम दॅट वी कॅन राईट R इक्वल टू KB × NA. In this equation we have to replace this KB NA by R. Therefore we get energy per mole, that is equal to internal energy, hence represented by E, is equal to 7/2 R into T, because this KB into NA is replaced by R. Once again the formula for specific heat at constant volume is dQ/N delta T. dQ is amount of heat energy supplied, but at constant volume that heat energy supplied externally is converted into internal energy of gas molecules, because no work is done, volume is kept constant. Therefore this dQ can be replaced by E, and this equation can be written as CV equal to E/N into T. Delta T is replaced by T. Once again, as here we have taken energy per mole means 1 mole, here we have to write N equal to 1. From that we get this equation. Now E is given in equation 2. Keep the value of E equal to 7/2 RT in this equation. We get this step. Here T get cancel and we get specific heat
of non-rigid diatomic gas at constant volume, and that will be Cv equal to 7/2 R. Now to find Cp, once again use Mayer's relation, which is Cp minus Cv equal to R. From this we can write Cp equal to Cv plus R. Keep the value of Cv 7/2 R in this equation. We get Cp equal to 7/2 R plus R. If we add this, we get Cp equal to 9/2 R. So two specific heats. We have got expressions for two specific heats of non-rigid diatomic gas. One is the specific heat at constant volume, that is 7/2 R, and second is the specific heat at constant pressure, which is 9/2 R. Now we have to find adiabatic constant, which is the ratio of Cp upon Cv. Gamma equal to Cp upon Cv equal to 9/2 R. Here it is 9/2 upon 7/2 R. R will get cancelled, 2 will get cancelled, and we get gamma equal to 9/7 for this non-rigid diatomic gas. And finally we will find specific heat capacities for polyatomic gas. For polyatomic gas consists of more than 2 atoms. Once again, we will start from law of equipartition of energy. What is law of equipartition of energy? Energy per degree per molecule is equal to half kb into T. पहिल्यासारखंच आहे. kb म्हणजे बोल्ट्झमन्स कॉन्स्टंट आहे, T म्हणजे ॲब्सोल्यूट टेम्परेचर आहे गॅसचं. हे एका मॉलिक्यूलची एका डिग्री ऑफ फ्रीडमची झाली. परंतु पॉलीॲटॉमिक गॅससाठी किती डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात? तर आता इथं लक्षात ठेवा, हे डायरेक्ट पाठ करा, कारण आपण डिग्रीज ऑफ फ्रीडमबद्दल व्हिडिओ इथं मी अपलोड केलेला नाही. त्याच्याबद्दल आपण जास्त इथं शिकलो नाही, कारण तो पार्ट यावर्षी सिलेबसमधून डिलीट केलेला आहे. त्यामुळे पॉलीॲटॉमिक गॅस हॅज अ 3 ट्रान्सलेशनल, 3 रोटेशनल अँड F व्हायब्रेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम. F हे डिपेंड असते की त्या पॉलीॲटॉमिक गॅसमध्ये किती ॲटम्स आहेत त्याच्यावरती ते डिपेंड असतं. म्हणजेच टोटल डिग्रीज ऑफ फ्रीडम झाल्या 3 + 3 + F. आता व्हायब्रेशनल डिग्रीमध्ये कसं असतं, म्हणजे आता टोटल एनर्जी आपण कशी काढणार पहा, एनर्जी पर मॉलिक्यूलची. तर आपल्याला माहिती आहे की एका डिग्री ऑफ फ्रीडमची असते हाफ kBT. अशा किती ट्रान्सलेशनल डिग्रीज आहेत तर 3, म्हणजे 3 × हाफ kBT म्हणजे 3/2 kBT. हा टर्म झाला ट्रान्सलेशनलसाठी. त्यानंतर रोटेशनल किती डिग्रीज आहेत? 3 रोटेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम. एका डिग्री ऑफ फ्रीडमची किती असते? हाफ kBT. अशा किती आहेत तर 3 × 3 करा, म्हणजे परत हा दुसरा टर्म झाला 3/2 kBT रोटेशनल डिग्री ऑफ फ्रीडमसाठी. आणि व्हायब्रेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम किती आहे? F आहे. एका डिग्री ऑफ फ्रीडमची किती असते तर हाफ kBT, म्हणजे याचा अर्थ हाफ kBTला Fने मल्टिप्लाय करायला पाहिजे होतं. जसं इथं कसं होतं की ट्रान्सलेशनलमध्ये 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम होत्या म्हणून 3ने मल्टिप्लाय केलं. रोटेशनलमध्ये सुद्धा 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम आहे म्हणून 3ने मल्टिप्लाय केलं हाफ kBTला. मग व्हायब्रेशनमध्ये सुद्धा काय आहे की F व्हायब्रेशनल डिग्रीज आहेत म्हटल्यानंतर हाफ kBTला Fने मल्टिप्लाय केलं होतं. इथं 2Fने का मल्टिप्लाय केलं तर व्हायब्रेशनल डिग्री ऑफ फ्रीडम हे ट्रान्सलेशनल आणि रोटेशनलपेक्षा थोडंसं वेगळं असतं. एक व्हायब्रेशनल म्हणजे ॲक्च्युली 2 डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात, कारण त्याच्यामध्ये 2 टर्म्स असतात. आता त्याबद्दल इथं मी जास्त तुम्हाला सांगणार नाही. फक्त लक्षात घ्या की व्हायब्रेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम असेल, F असतील तर त्याच्या डबल घ्यायचं, म्हणून या ठिकाणी आपण 2F घेतलेलं आहे. आता ह्या स्टेप्स सोडवा. ही एका मॉलिक्यूलची एनर्जी झालेली आहे, त्याच्यावरून आपण एका मोलची काढणार आहे. एका मोलची काढण्यासाठी आपण काय करणार, मग एका मोलमध्ये किती मॉलिक्यूल्स असतात आधी आपण केलं तसंच Na एवढे मॉलिक्यूल्स असतात. Na म्हणजे ॲव्होगॅड्रोज नंबर, त्यांनी मल्टिप्लाय केलं. त्याच्यावरून आपल्याला ही पुढची स्टेप कशी मिळाली पहा. तर याच्यामध्ये काय केलं, kBT तिन्ही ठिकाणी आहे ते कॉन्स्टंट घेतलं, म्हणजे kB × T हे कॉन्स्टंट आहे आणि Na हे ब्रॅकेटच्या बाहेर आधीच आहे. आता याच्यामध्ये होतं काय, हे 3/2 राहील, 3/2 राहील आणि F राहील, कारण kBT बाहेर घेतलं आपण. तर 3/2 + 3/2 म्हणजे 3 येतं. दोघांची बेरीज करून बघा तुम्ही. 3/2 + 3 ते येणार 3. 3/2 म्हणजे किती, 1.5 म्हणजे दीड आणि दीड किती असतं 3. हे 3 आलं. हे F जसं आहे तसंच राहिलं. kBT बाहेर घेतलं आपण. ही आपल्याला मिळाली एनर्जी पर मोल, एका मोलची मिळाली. एका मोलमध्ये Na एवढे मॉलिक्युल्स आहेत. परत पूर्वीसारखंच kB = R/Na
Therefore R is equal to Kb into Na. So replace this Kb into Na by R. We get energy per mole, that is equal to internal energy of gas molecules, equal to 3 plus F R into T. This Kb into Na is replaced by R. Say this is equation number 2. Once again we know specific heat at constant volume is dq upon n delta T. व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे म्हणजे एक्सटर्नल वर्क होत नाही, त्यामुळे ही जी काय आपण एनर्जी डी क्यू सप्लाय केलेली आहे ती इंटरनल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट झालेली आहे, ज्याच्यामुळे टेम्परेचर वाढतं. म्हणजे डी क्यूच्या जागी आधीच्यासारखंच ई ठेवा, डेल्टा टीच्या जागी टी ठेवा आणि पुढची स्टेप आपल्याला ही मिळते. डी क्यूच्या जागेवर आपण ई ठेवलं, डेल्टा टीच्या ठिकाणी टी ठेवलं आणि आता या ठिकाणी आपण पर मोल म्हटलं आहे, म्हणजे एनची व्हॅल्यू पुन्हा एकदा आपल्याला 1 घ्यावी लागेल. त्याच्यावरून आपल्याला हे इक्वेशन मिळतं सी व्ही इक्वल टू ई अपॉन टी. सी व्हीची व्हॅल्यू आता काढायची आहे, तर ईची व्हॅल्यू बघा इक्वेशन 2मध्ये दिलेली आहे, ती इथं ठेवा. त्यावरून आपल्याला हे मिळतं 3 प्लस एफ आर टी. ही व्हॅल्यू ठेवली आपण, यामध्ये टी कॅन्सल होतं अँड वी गेट फॉर्म्युला फॉर स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम अँड दॅट इज फॉर पॉलीॲटॉमिक गॅस 3 प्लस एफ इंटू आर. And to find specific heat at constant volume, use Mayer's relation Cp minus Cv is equal to R. Therefore, from that we can write Cp is equal to Cv plus R. Keep this value of Cv here. We get this equation. आता हे जर तुम्ही ॲड केलं, समजा तुम्ही ब्रॅकेट सोडवला 3R प्लस एफ आर, त्यावरून आपल्याला हे मिळेल Cp इक्वल टू 4 प्लस एफ आर. सो दिस इज specific heat at constant pressure for polyatomic gas, and from these two relations we can find adiabatic constant. Adiabatic constant is ratio of Cp upon Cv. Cp is 4 plus Fr, Cv is 3 plus Fr. ह्या व्हॅल्यूज आपण ठेवल्या, याच्यामध्ये R कॅन्सल होतं आणि शेवटी आपल्याला adiabatic कॉन्स्टंटचा फॉर्म्युला मिळतो 4 प्लस एफ अपॉन 3 प्लस एफ. आता हे एफ म्हणजे काय आहे, तर एफ म्हणजे नंबर ऑफ व्हायब्रेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम आहे फॉर पॉलीॲटॉमिक गॅस, आणि ह्या एफची व्हॅल्यू ठरते त्या मॉलिक्यूलचं जॉमेट्रिकल स्ट्रक्चर कशा पद्धतीचं आहे त्याच्यावर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आपण मोनोॲटॉमिक, डायॲटॉमिक आणि पॉलीॲटॉमिक गॅससाठी Cp, Cv आणि गॅमाच्या व्हॅल्यूज त्यांचे फॉर्म्युले डिराईव्ह केलेले आहेत, त्याच्यावरती आपण एक नजर टाकूयात. मोनो ॲटॉमिक गॅस असेल तर Cvची व्हॅल्यू असते 3/2, Cpची व्हॅल्यू असते 5/2, R आणि गॅमाची व्हॅल्यू असते 5/3. रिजिड डायॲटॉमिक असेल तर Cvची व्हॅल्यू असते 5/2 R, Cpची व्हॅल्यू असते 7/2 R आणि गॅमाची व्हॅल्यू असते 7/5. नॉन रिजिड डायॲटॉमिक गॅस असेल तर Cvची व्हॅल्यू 7/2 R, Cpची व्हॅल्यू 9/2 R आणि गॅमाची व्हॅल्यू येते 9/7. आणि पॉलीॲटॉमिक गॅस असेल तर Cvची व्हॅल्यू 3 प्लस एफ आर, Cpची व्हॅल्यू 4 प्लस एफ आर आणि गॅमाची व्हॅल्यू 4 प्लस एफ अपॉन 3 प्लस एफ. तर या सगळ्या व्हॅल्यूज त्या गॅससाठी ठरलेल्या आहेत, कारण युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट हे आपण काही बदलू शकत नाही. म्हणजे मोनोॲटॉमिक गॅस कोणताही असू द्या, त्याची Cv आणि Cpची व्हॅल्यू ठरलेली आहे, त्याच्यासाठी गॅमा ठरलेला आहे. रिजिड डायॲटॉमिक असेल तर त्यासाठी पण ह्या सगळ्या व्हॅल्यूज ठरलेल्या आहेत. अगदी पॉलीॲटॉमिक असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा R कॉन्स्टंट आहे आणि प्रत्येक मॉलिक्यूलसाठी एफची व्हॅल्यू ठरलेली असते, ती त्याच्या जॉमेट्रिकल स्ट्रक्चरवर डिपेंड असते. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोनोॲटॉमिक, डायॲटॉमिक आणि पॉलीॲटॉमिक गॅससाठी हे वेगवेगळे फॉर्म्युले बघितलेले आहेत. याच्या नंतरचा आपला पार्ट असणार आहे रेडिएशनच्या संदर्भातला. थँक्यू विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहिलात. थँक्यू.